ए टेकले काय झालं? अरे उद्या लागणार आहेत रे, हा उद्या लागणार आहे, उद्या लागणार आहे, आज पाहिजे उद्या सकाळ पाहिजे त्याच्या नको करू. अठ्ठावीस डिसेंबर रोजी कवठेमंगळा येथील खरशिंग या ठिकाणी मोठी घरफोड झाली. घरफोडीमध्ये जवळपास 20 लाखाचा मुद्देमाल चोरीस गेला आहे. त्या अनुषंगाने थंडीचे दिवस असल्याने लोक शांत झोपतात, पहाटे पहाटे शहरात चोऱ्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे गावातील लोकांना मी याचं आवाहन करतो की आपल्या गावातील सगळं ग्रामसुरक्षा दल असेल ते अलर्ट करावे, जेणेकरून अशा चोऱ्याचं प्रमाण कमी होण्याची प्रमाण नक्कीच कमी होतील. त्या संदर्भात गावातील सर गावातील पोलीस पाटलांची आज मी मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये सर्व मीटिंगमध्ये जरा स्वास्थ्य सूचित केलेलं आहे की ज्या ग्रामसुरक्षा दल होते ते पूर्वी ग्रामसुरक्षा दल हे खूप सक्रिय दल होते, त्यामुळे बऱ्याचशा चोऱ्याचं प्रमाण कमी झालं होते. त्यामुळे हे अशा ग्रामसुरक्षा दल हे पुन्हा त्यांनी ॲक्टिव्ह करावं आणि हे ग्रामसुरक्षा दल जर गावागावात फिरलं तर ह्या चोऱ्याचं प्रमाण नक्कीच कमी होणार असे मी सर्व पोलीस पाटलांना सांगितलेलं आहे. तसंच गावातील जे पोलीस पाटील आहेत या ठिकाणी जर सुरक्षा जर अलर्ट केली तर या संदर्भात चोऱ्याचं प्रमाण कमी होईलच होईल, आणि त्या ठिकाणी इतर देखील काही भुट्ट्या चोऱ्या असेल त्याचे प्रमाण देखील नक्कीच कमी होईल. तसेच मिरज पंढरपूर जो हायवे आहे, मिरज पंढरपूर हायवे हा मोठा हायवे असल्याने या ठिकाणी जरा अपघात प्रमाण वाढलेलं आहे. अपघात झाला तो डायरेक्ट फेटायलाच अपघात होतो, किरकोळ अपघाताचं प्रमाण जखमीचं प्रमाण कमी आहे, फेटायचं प्रमाण वाढलेलं आहे. त्या संदर्भात एक रात्रीपर्यंत आज एखादा फेटल झाला किंवा एखादा अपघात झाला तर आम्हाला थोडी माहिती जरा उशिरा मिळते. तेथील तसंच गावकऱ्यांना किंवा तेथील पोलीस पाटलांना मेसेज सूचना केलेली आहे की एखादा जर फेटल झाला तर पोलिसांना तात्काळ कळवावे, जेणेकरून जखमी असेल त्याला मदत मिळेल.